नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्पर्धा परीक्षेकरिता अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा घटक म्हणजे वर्ड्स डिनोटिंग द क्राईज ऑर साऊंड्स ऑफ ॲनिमल्स, प्राण्यांचे ओरडणे किंवा आवाज दर्शविणाऱ्या शब्दांचा अभ्यास करणार आहोत. चला तर सुरू करूयात. Words denoting the cries or sounds of animals. प्राण्यांचे ओरडणे किंवा आवाज दर्शविणारे शब्द. Words denoting the cries of animals. प्राण्यांचे आवाज दर्शविणारे शब्द. बघा इथे या टेबलमध्ये प्राण्यांची नावं, त्यानंतर त्यांचे आवाज आणि त्यानंतर त्यांचा मराठीमध्ये अर्थ असे 3 मध्ये विभागणी केलेली आहे. बघूयात आपण. ॲसेस ब्रे, गाढवे ओरडतात. काल्स ब्लीट, वासरे हंबरतात. क्रोज क्रोक, कावळे कावकाव करतात. गोट्स ब्लीट, बकरे बे बे करतात. क्रिकेट्स चिर्प, रातकिडे किरकिर करतात. फ्रॉग क्रोक, बेंडूक ड्राव ड्राव करतात. गीज कॅकल किंवा गिबल, हंस कलकल करतात. लॅम्ब ब्लीट, मेंढरे बेबे करतात. पिजन कू, कबुतरे घुरघुर करतात. स्वान क्राय, हंस पक्षी ओरडतात. रॅव्हन क्रोक, कारकोचे कावकाव करतात. एप्स गिबर, माकडे वटवट करतात. स्पॅरो चिर्प, चिमण्या चिवचिव करतात. बुल्स बेलोज, बैल हंबरतात. मंकी गिबर, माकडे वटवट करतात. कॅट्स म्यू, मांजरे म्याव म्याव करतात. बर्ड्स ट्विटर, पक्षी चिवचिव करतात. पिग्स ग्रंट, डुकरे रेंगतात. लार्क्स सिंग, चंडोल पक्षी गातो. हेन्स कॅकल किंवा क्लक, कोंबड्या कलकल करतात. बियर्स ग्राउल्ड, अस्वल गुरगुरतात. कॅटल लो, गुरे हंबरतात. ईगल्स स्क्रीम, गरुड पक्षी किंचाळतात. एलिफंट्स ट्रम्पेट, हत्ती चित्कारतात. फॉक्सेस बार्क, कोल्हे भुंकतात. कॅमल्स ट्रम्पेट, उंट चित्कारतात. सर्पेंट्स हिस, साप हिस असा आवाज करतात. शीप ब्लीट, मेंढ्या बेबे करतात. डक्स क्वॅक, बदक कलकल करतात. नायटिंगेल्स वार्बल, मैना गातात. माईस स्क्वीक, उंदरे चीची करतात. ओल फुट, घुबड भुतकारतात. टायगर्स ग्राउल, वाघ डरकाळी फोडतात. पिकॉक्स स्क्रीम, मोर किंचाळतात. पॅरोट्स टॉक, पोपट बोलतात. व्हल्चर्स स्क्रीम्स, गिधाडे भुतकारतात. डॉग्स बार्क, कुत्रे भुंकतात. इथे एक लक्षात घ्यायचं आहे, टायगर ग्रोल करतात. आपण बरेचदा चूक करतोय. आपण तिथे रोअर ROAR असं लिहितोय. रोअरिंग करत नाहीत वाघ, लक्षात घ्या. सिंह रोअरिंग करतो, त्यामुळे आपल्याला ग्रोल लक्षात ठेवायचं आहे, रोअर नाही. सिंह जर असेल तर तिथे रोअरिंग, रोअर असा शब्द आपल्याला दिसेल. परंतु वाघ डरकाळी फोडतो, सिंह गर्जना करतो आणि म्हणून रोअर हा शब्द इथे येणार नाही. हॉर्सेस नेई, घोडे थिंकाडतात. बीज हम, माशा भनभन करतात. काइट्स स्क्रीम, रातकिडे किरकिर करतात. लॉयन्स रोअर, सिंह गर्जना करतोय. लॉयन साठी रोअर हा शब्द लक्षात घ्यायचा आहे. हायनस लाफ, तरस किंकरतात. काऊज लो, गाई हंबरतात. इत्यादी प्रकारे प्राण्यांची यादी आणि त्यांची नावे, त्यांचे ओरडणे याबद्दलची माहिती आपण इथे लक्षात घेतली. आता यावर आधारित परीक्षेत प्रश्न कसा विचारला जातो
हे आपल्याला इथे पाहायचं आहे. तर आपण काही एक्झाम्पल इथे अभ्यासूया जे एमपीएससीच्या परीक्षेमध्ये विचारले गेलेले आहेत. तसेच इतरही स्पर्धा परीक्षेमध्ये जे विचारले गेले आहेत असे आपण इथे काही एक्झाम्पल स्टडी करणार आहोत. बघा, प्रॅक्टिस एक्झाम्पल्स पहिलं दिलेलं आहे इथे. द क्राय ऑफ द ओल इज कॉल्ड. घुबडाचा आवाज कसा असतो? इथे ऑप्शन दिला आहे हूट, क्रोक, ग्रंट, स्क्रीम. यापैकी हूट हे उत्तर आपल्याला लक्षात घेता येईल. जर आपण वरची यादी पाहिली तर त्यात आपल्याला सापडेल. बघा, हे इथे दिसतंय आपल्याला फुल हूट. घुबडे घुबकारतात. म्हणजे ही अचूक यादी तुमच्या लक्षात आली एकदा की मग यावर कोणताही प्रश्न आला तरी आपण सहजपणे परीक्षेत लिहू शकतो, हे आपल्या लक्षात घेता येईल. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल आहे द साऊंड ऑफ पिग इज कॉल्ड. डुकरांचा आवाज कसा असतो? क्लँग, क्रोक, क्लॅटर, ग्रंट. तर डुकर कसे करतात? ग्रंट. ही आधी दिलेली यादी जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासली तर तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं 100% उत्तर लिहिता येईल आणि हमखास परीक्षेत प्रश्न विचारण्यात येतो. त्यामुळे आपण यावर थोडंसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्यानंतर तिसरं एक्झाम्पल आहे चूज द मिसमॅच पेअर फ्रॉम द फॉलोइंग. आणि खाली बघा प्राण्यांची नावं आणि त्यांचे ओरडणे अशी जोडी दिली आहे. याच्यात मिसमॅच पेअर कोणती आहे, चुकीची कोणती आहे ते ओळखायची आणि आपल्याला निवडायची आहे. बघा, हॉर्सेस ने, घोडे किंकाळतात. बीज हम, मधमाशा भणभण करतात. लॉयन रोअर्स, सिंह गर्जना करतो. आणि हायनास स्क्रीम, तर हायनास इथे स्क्रीम करत नाही, त्यामुळे इथे ही जोडी आपल्याला चुकीची असल्याचं लक्षात घेता येईल. त्याच्यानंतर चौथा आहे फिल इन द ब्लँक्स विथ करेक्ट अल्टरनेटिव्ह. खाली दिलेला योग्य पर्याय निवडून रिकाम जागा भरा. कॅमल ग्रंट, उंट ग्रंट करतात. तर मग एलिफंट काय करतो हे आपल्याला सांगायचं असते. आणि इथे ऑप्शन दिला बघा कू, बिलो, ट्रम्पेट आणि ग्रोल. तर इथे ट्रम्पेट हे इथे अॅनिमल साठीची योग्य जोडी आहे जी आपल्याला इथे चूज करायची असते. तर अशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतात. आवाजाला काय म्हणतात, त्यानंतर आवाज कसा असतो, त्याच्यानंतर मिसमॅच पेअर, त्याच्यानंतर रिकाम्या जागी शब्द लिहा. म्हणजे जोड्या दिलेल्या असतात आणि वेगळ्या पद्धतीने आपल्याला ते लिहायला सांगतात. जसा संबंध या पहिल्या जोडीमध्ये असेल तसा संबंध जो ओळखायचा असतो. मग इथे प्राणी आणि त्यांचं नाव दिलेलं असेल तर इथे प्राणी आणि त्यांचं नावच आपल्याला निवडायचं असते आणि या 4 पर्यायापैकी ते आपल्याला लिहायचं असते. बघा, आणखी उदाहरण पाहू. एक्झाम्पल नंबर 5. द साऊंड ऑफ फॉक्सेस इज कॉल्ड. आता फॉक्सेसच्या आवाजाला काय म्हणतात? क्लँग, बार्क, क्लॅटर, ग्रंट. इथे त्याला बार्क म्हणतात, योग्य पर्याय. त्यानंतर 6 आहे चूज द मिसमॅच पेअर फ्रॉम द फॉलोइंग. खाली दिलेल्या पर्यायामधून मिसमॅच पेअर ओळखायची आपल्याला. एक कॅमल्स क्लॅटर, सर्पेंट्स हिस, लार्ज सिंग, पिग्स ग्रंट. इथे यात जर आपण पाहिलं तर सर्पेंट हिस करतात हे आपल्याला माहिती आहे, लार्ज सिंगिंग करतात, पिग्स ग्रंट करतात आणि कॅमल्स क्लॅटर करीत नाही. त्यामुळे हे आपलं योग्य उत्तर आहे. त्यानंतर 7 द क्राय ऑफ माईस इज कॉल्ड. उंदराच्या आवाजाला काय म्हणतात? हूट, क्रोक, स्क्वीज, स्क्रीम. तर उंदराच्या ओरडण्याला स्क्वीज म्हणतात. त्याच्यानंतर एक्झाम्पल नंबर 7 फिल इन द ब्लँक विथ करेक्ट अल्टरनेटिव्ह. योग्य पर्याय निवडून रिकामी जागा भरा. पिकॉक स्क्रीम, मोर किंचाळतात. तर व्हल्चर काय करतात? कू, बिलो, ट्रम्पेट, स्क्रीम्स. तर हे सुद्धा स्क्रीम्स करतात. तर हे लक्षात घ्यायचं आपल्याला. कधी कधी असाही प्रश्न परीक्षेत येतो, हा एकदा विचारला गेलेला आहे, तेव्हा तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे. आपण बरेच वेळा चूक करतो, आपल्याला वाटतं की इथे याला स्क्रीम दिलाय मग याला स्क्रीम असणार नाही, तर असं नाही. याचाही पर्याय असा येऊ शकतो, असे कोणते प्राणी आहेत की ज्यांच्या आवाज उच्चारण्याची पद्धत सारख्या शब्दांनी दाखवली जाते, हे सुद्धा तुम्हाला इथे नीट लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक्झाम्पल नंबर 8 द क्राय ऑफ नायटिंगेल. नायटिंगेलचा आवाज कसा आहे हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. वार्बल, क्रोक, स्क्वीज, स्क्रीम. तर इथे नायटिंगेल वार्बल करतात, त्यांच्या आवाजाला वार्बल म्हटलं जातं. हे उत्तर इथे आपल्याला अचूक निवडता येईल. अशा प्रकारचे एक्झाम्पल मित्रांनो परीक्षेत विचारले जातात. आता ह्या प्राण्यांचे आवाज आणि प्राणी यांचा अभ्यास करण्यासाठी आणखीन यापुढे तुम्हाला एक यादी दिलेली आहे. याचा देखील तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करता येईल. ही यादी अभ्यासा. 100% परीक्षेत प्रश्न विचारण्यात येतो, तेव्हा याचं अचूक उत्तर लिहिणं गरजेचं आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये एका प्रश्नाला अत्यंत महत्व असतं. बरेचदा एका प्रश्नाने एका मार्कांनी जॉब जातो. तेव्हा
यावरही तुम्ही काळजीपूर्वक लक्ष केंद्रित केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे पुढील यादी अभ्यासा. याचा अधिक अभ्यास करण्यासाठी पुढील यादी अभ्यासा. मित्रांनो, अशा प्रकारे आपण प्राणी व त्यांचे आवाज याबद्दलचा विस्तृतपणे अभ्यास केलेला आहे. आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तरी माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. स्पर्धा परीक्षेकरिता तुम्हाला आवश्यक असलेल्या टॉपिकचे नाव कमेंटमध्ये नक्की कळवा. अशा टॉपिकवर देखील आपल्यासाठी व्हिडिओ तयार करण्यात येतील. धन्यवाद.